गॅस ऑन करून त्यावर एक पॅन ठेवूया। त्यामध्ये 2 कप मी इथे साखर घातली आहे। ही 2 कप साखर म्हणजे 250 ग्रॅम आहे। आता त्यामध्ये 2 कप पाणी आपण घालून घेऊया। साखर बुडेल इतकं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायची गरज नाही। आता त्यामध्ये 5 ते 6 क्रश केलेले इलायची घातली आहे आणि 10 ते 12 केसरचे धागे मी यात टाकले आहे, जेणेकरून याचा कलर खूपच सुंदर येईल। आता याला आपण उकळत ठेवूया। आपल्याला जास्त उकळी काढायची नाहीये, याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता 10 मिनिटातच चांगली उकळी आलेली आहे आणि साखर पूर्ण वितळलेली आहे। हा पाक चांगला चिकट झालेला आहे, त्यामुळे आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे। जास्त पाक उकळायचा नाहीये। आपण गुलाबजामुनला ज्याप्रमाणे पाक करतो त्या पद्धतीने हा पाक करायचा आहे। गॅस बंद करायचा आहे आणि पाक थोडा वेळ साईडला ठेवून देऊया। इथे मी एक ताटामध्ये 250 ग्रॅम खवा घेतलेला आहे। हा मोजून 1 कप आहे। आता हा खवा आपण चांगला किसणीने किसून घ्यायचा आहे, जेणेकरून यातले सगळे दाणे निघून जाईल आणि हा सॉफ्ट होईल। तुम्ही बघू शकता मी किसणीने याला चांगला किसून घेतला आहे। फ्रेंड्स, तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवे असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। या ठिकाणी सर्व खवा मी किसून घेतला आहे। आता याला चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे। हाताने तुम्ही याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। 2 टेबलस्पून मी यात मैदा घातला आहे। 1 टेबलस्पून म्हणजे 2 पोह्याचे चमचे। हे मेजरमेंट तुम्ही लक्षात ठेवा। आणि मी यामध्ये 2 चिमूटच खाण्याचा सोडा घातलेला आहे। खाण्याचा सोडा आपल्याला यात जास्त वापरायचा नाहीये, नाही वापरला तरीही मिठाई छान होते। आता हे सर्व इन्ग्रेडियंट आपण छान मिक्स करून घेऊया। फ्रेंड्स, माझा थोडा आवाज खराब आहे तर तुम्ही थोडं ॲडजस्ट करून घ्या। सगळे इन्ग्रेडियंट छान मिक्स झालेले आहेत। याला आपण हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे आणि याचा एक सॉफ्ट डो बनवायचा आहे। 3 ते 4 मिनिटात याचा डो सॉफ्ट व्हायला लागतो। तुम्ही जितकं याला छान मळाल तितका डो सॉफ्ट होईल। तुम्ही बघू शकता डो एकदम सॉफ्ट झालेला आहे। आता याचे आपण या पद्धतीने काप करून घेऊया, जेणेकरून सेम आकारात आपल्याला ही मिठाई बनवता येईल। या पद्धतीने मी 8 तुकडे करून घेतलेले आहे। त्यातला 1 तुकडा आपण साईडला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मी इथे काही विलायचीचे तुकडे आणि ड्रायफ्रुट्स घेतले आहे। यात काजू, बदाम आणि पिस्ता घेतला आहे आणि केसरचे धागे आणि 1 चिमूटभर मी इथे पिवळा कलर टाकलेला आहे। हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कलर चांगला मिक्स होईल। या पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। आता ह्या मिश्रणाचे आपण 8 गोळे करून घेणार आहोत। एकसारखे गोळे करून घ्यायचे आहेत आणि पेढ्यासारखं याला गोल गोल शेप द्यायचा आहे। या पद्धतीने सर्व गोळे करून घेतले आहे। आता खव्याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला थोडा आकार चपटा करून त्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरायचं आहे ड्रायफ्रुट्सचं। असं हलक्या हाताने प्रेस करा आणि त्यामध्ये स्टफिंग भरायचं आहे। मध्यभागी स्टफिंग घालून याला चांगलं क्लोज करायचं आहे। आपण मोदकात सारण घालतो त्याप्रमाणे यात घालून त्याला चांगलं गोल करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यावर एकही क्रॅक राहणार नाहीत। अशा प्रकारे सॉफ्ट गोल गोल आकारात याला गोळा करायचा आहे आणि हलक्या हाताने मध्यभागी याला प्रेस करायचा आहे, चपटा आकार द्यायचा आहे। या पद्धतीने मी तुम्हाला दुसरं एक स्टफिंग भरून दाखवते। या पद्धतीने मध्यभागी स्टफ करून घ्यायचा आहे आणि त्याला बंद करून चांगला गोल गोळा बनवायचा आहे आणि हलक्या हाताने मध्यभागी प्रेस करायचा आहे।
जेणेकरून यावर कुठलेही क्रॅक जाणार नाहीत। या पद्धतीने मी सर्व गोळे बनवून घेतलेले आहे। आता मी कमी गॅसवर तूप तापायला ठेवलं होतं। मावाचे मी 3 गोळे यात घातले आहे आणि तुपामध्ये याला चांगला आपल्याला सोनेरी रंगापर्यंत तळून घ्यायचं आहे। हलक्या हाताने याला परतवायचं आहे। हे सोडा घातल्यामुळे थोडेसे फुगतात, त्यामुळे याला हलक्या हाताने पलटवायचं आहे। तुम्ही बघू शकता याचा कलर थोडा बदलतो आहे। अशा प्रकारे पूर्ण लाल कलर झाल्यावर आपण याला काढून घेणार आहोत। लगेच आपण हे गोळे साखरेच्या पाकात घालणार आहोत। पाकामध्ये याला 3 ते 4 तास भिजवून ठेवायचं आहे। ही तुम्ही बघू शकता एकदम झटपट अशी बनते ती राजस्थानची मावा बाटी। खायला ही खूप सुंदर लागते आणि एकदम चुजी आणि सॉफ्ट बनलेली आहे। तुम्हाला मी हे चमच्याने कट करून दाखवते। तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर। ही मावा बाटीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा। चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। तर भेटूया अशा छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय।